कारण ज्या दोन महामानवांची शिल्प या ठिकाणी आपण स्थापित केलेली आहेत, या महाराष्ट्राच्या मातेला ज्यांनी या भारतवर्षातील तनामनाला, सर्वसामान्यांना, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना ज्यांनी स्वराज्याची, स्वातंत्र्याची पहिली पहाट दाखवली, ते रयतेचे राजे कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज आणि शिवरायांनी निर्माण केलेल्या स्वराज्याला तितक्याच ताकदीने समृद्ध आणि विचारांनी जतन करण्याचं काम ज्यांनी केलं, ते राष्ट्रसंत, सुधारणावादी संत गाडगे महाराज या महाराष्ट्राच्या इतिहासातील दोन वेगळी व्यक्तिमत्व. आणि या दोन्ही महामानवांची एकत्रित शिल्प आपण या ठिकाणी उभी करतायत. ही संकल्पना खूप चांगली आहे, खूप आदर्श होत आहे. आणि येवले सर जसं म्हणाले, या महामानवांच्या या ठिकाणी हे शिल्प उभी करत असताना ही आपण प्राण प्रतिष्ठापना केलेली नाही, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. नाहीतर उद्या प्राण प्रतिष्ठापना केली का इथे परत सगळी कर्मकांड सुरू व्हायची, जप तप सुरू व्हायचे, आरत्या सुरू व्हायच्या. म्हणजे ज्या गाडगे महाराजांनी हे सगळं मोडून काढण्यासाठी काम केलं, त्यांच्या सगळ्या कामावर आपण पाणी फिरवायचं असं व्हायला नको. कारण गाडगे महाराजांचं वेगळेपण याच्यात आहे. ते सुधारणावादी संत होत, ते विज्ञानवादी संत होत. त्यांनी समाजातल्या अनिष्ट रूढी, परंपरा, अंधश्रद्धा यावर कडाडून हल्ला केला. ते करत असतानाच त्यांनी माणसांनी, विद्यार्थ्यांनी, नवीन मुलांनी सुशिक्षित झालं पाहिजे, तरुणांनी सुशिक्षित झालं पाहिजे, दैववाद, अंधश्रद्धा यापासून मुक्त झालं पाहिजे, त्यासाठी शाळा निर्माण झाल्या पाहिजेत. अशा पद्धतीचा अट्टहास धरला. कर्मवीर भाऊराव पाटील असतील, डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख असेल, यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी या दोन्ही महापुरुषांना खऱ्या अर्थाने मदत कोणी केली असेल तर ते संत गाडगे महाराजांनी केलेले आहे. गाडगे महाराजांच्या बाबतीत खूप बोलता येईल, परंतु आता तशी वेळ नाही. एकाच वेळी दोन कार्यक्रम या ठिकाणी आयोजित आहेत. आणि म्हणून खरं तर मी कुठल्याही कार्यक्रमाचा खरं तर मी अध्यक्ष व्हायला तयार नसतो, परंतु आज या ठिकाणी माझ्याकडे अध्यक्षपद आलं. अध्यक्ष झाला की त्याला शेवटपर्यंत काही करून थांबून राहावं लागतं. थांबून तर राहता येईल, पण माणसं निघून गेली तरी त्याला बोलावं लागतं. ही सगळ्यात मोठी बिकट अवस्था. त्याला त्या अवस्थेला सामोरं जावं लागत असतं. तरी हरकत नाही, एकाच वेळी दोन कार्यक्रम असताना आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आजच्या या स्थळाला खऱ्या अर्थाने हे आपल्या परिटवाडी गावासाठी प्रेरणास्थळ राहील अशी अपेक्षा करतो. आणि बरेच लोक या महापुरुषांची, आमच्या महामानवांची जेव्हा आपण अशी शिल्प उभी करण्याचा प्रयत्न करतो, स्मारक उभी करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा बऱ्याच जणांचं म्हणजे पोट दुखणाऱ्या प्रवृत्ती या महाराष्ट्राच्या मातीत आहेत. आणि मग ते कधी कधी युक्तिवाद करतात की एकीकडे शेतकरी आत्महत्या करतो, एवढी गरिबी आहे, इतके हाल अपेष्ट आहेत, प्यायला पाणी नाही, शेतीला पाणी नाही, मुलांना शिकता येत नाही, आरोग्याचे प्रश्न आहेत, आणि तुम्ही काय स्मारक उभी करता, तुम्ही कशाला पुतळे उभे करता. वर करणी कधी कधी आम्हाला हे योग्यही वाटतं, पण मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक किंवा या ठिकाणी शिल्प उभं राहिलं, गाडगे महाराजांचं या ठिकाणी शिल्प उभं राहिलं, तर या गावातला नागरिक, या गावातला शेतकरी, कष्टकरी, त्याच्या जीवनात कितीही बाका प्रसंग आला, कितीही हाल अपेष्टा त्याच्या वाट्याला आल्या, किती आडी अडचणींना त्याला तोंड द्यायचं वेळ आलं, शेतकरी कर्जबाजारी झाला आणि त्याला हे जीवन नकोसं वाटायला लागलं, तर अशा परिस्थितीत त्याला जगण्याची उमेद देणारे हे महामानवानी यांचं चरित्र आहे. आणि म्हणून अशी शिल्प आपल्या गावागावात उभी राहिली पाहिजे. या महामानवानी किती यातना, किती मरण यातना सहन करून आपल्यासाठी काम केलेलं आहे. आता आपण मागच्या 2 वर्षापासून स्वराज्य रक्षक संभाजी राजे मालिका बघत होतो. आपण शंभू राजांनी या स्वराज्यासाठी
सोसलेल्या यत्ना घेतलेले कष्ट आपण पाहिले. महाराणी येसुबाई राणी साहेबांनी ज्या यातना या ठिकाणी सहन केलेल्या आपण बघितल्या. 30 वर्ष शत्रूच्या ताब्यात कैद, स्वराज्यासाठी, तुमच्या आमच्या स्वातंत्र्यासाठी, आपल्या स्वाभिमानाच्या लढ्यासाठी. म्हणजे या प्रत्येक गोष्टीवर जर आपण सविस्तर बोलायला गेलो तर 2 तास मला कमी पडतील. पण या निमित्तानं मला एकच सांगायचं आहे की अशा महामानवांची शिल्प जर उभी राहिली तर आमचा अडचणीतला माणूस सुद्धा जगण्याची उमेद त्याच्यात निर्माण होईल आणि आमचा शेतकरी आत्महत्या करणार नाही. आमचा एखादा विद्यार्थी असेल, त्याच्या घरात पाहिजे तशा सुविधा नसतील, त्याची घरची आर्थिक परिस्थिती त्याला शिकवण्याजोगी नसेल, तरी तो विचार करेल की आमच्या शिवाजी राजा पुढे किती मोठे प्रश्न होते. स्वराज्य निर्माण करण्याची कल्पनाही त्या काळात केली जाऊ शकत नव्हती. त्या काळात शून्यातून विश्व निर्माण करणारा आमचा राजा आणि त्या राजाच्या प्रतिमेकडे, शिल्पाकडे पाहिल्यानंतर आमच्या विद्यार्थ्याला नक्कीच जीवनात उभं राहण्याची शक्ती मिळेल, प्रेरणा मिळेल आणि म्हणून खऱ्या अर्थाने या स्मारकाचं सार्थक होईल. असे विद्यार्थी तयार झाले पाहिजेत, अशी माणसं, प्रेरणा घेणारी माणसं या ठिकाणी तयार होतील अशी अपेक्षा बाळगायला हरकत नाही. मला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, परंतु खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला आणि माझ्यासाठी आजच्या या कार्यक्रमाचं स्मरण माझ्या आयुष्यात नेहमी राहील. आणि परिटवाडी गावाने विशेष करून मला कायम प्रेम दिलेलं आहे. या गावात मी अनेकदा आलेलो आहे, पाहुणचार घेतलेला आहे आणि विचारांचे कार्यकर्ते आणि विचारांचं गाव हे आहे यावर माझा स्वतःचा तरी विश्वास आहे. जयंत्या होत राहतील, परंतु विचार माणसात जपला जातोय हेही महत्वाचं आहे, कृतीतून जपला जातोय. म्हणूनच आबासारख्या एका कार्यकर्त्यांनी, त्यांच्या कुटुंबियांनी ही जागा दिली. मी आणखी अपेक्षा करील की या जागेचं तुम्ही सामुदायिक स्वरूप या जागेला द्या. ही जागा बक्षीस स्वरूपात गावाच्या किंवा ग्रामपंचायतच्या स्वाधीन करावी अशी एक मी सूचना त्यांना करतो. कारण आज तुम्ही मोठ्या प्रेरणेने आणि उत्स्फूर्तपणे हे सगळं काम केलेलं आहे, परंतु भविष्यात ही स्मारक व्यवस्थित जतन व्हावीत याच्यासाठी त्याच्या प्रोसिजर आजच आपण करून ठेवल्या पाहिजेत, जेणेकरून उद्या आमच्या या महामानवांच्या या शिल्पांचा आणि या प्रेरणास्थळाचा कुठलाही अवमान आमच्याकडून होणार नाही. म्हणून तशा प्रोसिजर आपण आजच करून ठेवाव्यात. आणि राजे आहेत या ठिकाणी, आमचे मित्र श्यामभाऊ येऊन गेले, या सर्वांना या ठिकाणी नम्रपणे विनंती करेल, सूचना करेल की या प्रेरणास्थळाचा उत्कर्ष उद्धार करण्यासाठी जी जी मदत आपल्याला करता येईल ती आपण करायला हरकत नाही. एक नवं उमद नेतृत्व आपल्या भागाला रोहित दादांच्या निमित्ताने लाभलेलं आहे. त्यांच्याकडून जी जी शक्य असेल ती मदत या ठिकाणी मिळवण्याचा प्रयत्न करावा. माझ्या परीने जे काही सहकार्य लागेल ते या गावासाठी, या गावातल्या सर्व कार्यकर्त्यांसाठी, ग्रामस्थांसाठी माझं कायम असेल. मला या ठिकाणी आवर्जून बोलावलं आणि अध्यक्षपदाची संधी दिली. अतिशय मोठ्या कीर्तीने महान असलेल्या महामानवांपुढे आपण पामर आहोत. या महामानवांच्या शिल्पांचं अनावरण करण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांना मनापासून सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय गाडगे बाबा.